मास्तर साहेब, गधडी काय, नालायक काय, हरामजादी काय, थांब थांब, तुला शिकवीन चांगलाच धडा, तुझ्या बापाचा भरलाय घडा, तुझं कप तुझं खप तुझं गप तुझं घप, तुझा उतरवीन समजा माज, वळवळ करतोय किडा, तुला शिकवीन चांगलाच धडा. कुत्र्यावानी घोळवत गोंडा, दारात येईल पोरांचा लोंडा. हाय मंजू हाय, मग कुठूनचा येईल राजकुमार, घोड्यावर होऊन स्वार, नदरला जेव्हा नदर भिडेल, झटक्यात माझ्या पायाच पडल, अन म्हणाल राणी तुझ्यावर झालो मी फिदा, क्या खूबसूरती कैसी अदा. मी मात्र गावठीच बोलीन, मनाची गाठ हलवार खोलेल, गालावर चढल लाजेची लाली, नदर जाईल अलगद खाली, म्हणाल असं काय लोकात उगाच होईल हस.